नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चिकनची झटपट ग्रेव्ही। त्यासाठी लागणारे साहित्य हे 350 ग्राम चिकन आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतले, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर, 10 लसूणच्या पाकळ्या आहेत, पाव चमचा हळद, 2 चमचे लाल मालवणी मसाला, धना पावडर 1 चमचा, चवीपुरते मीठ, आलं 1.5 इंच, जिरा 1 चमचा, 7-8 हे पुदिन्याची पाकळे हे पानं आहेत आणि गरम मसाला 1 चमचा। हे चिकन आपण पहिलं कुकरमध्ये लावून घेणार आहोत। त्यासाठी थोडीशी कोथिंबीर घालूया आतमध्ये, थोडंसं मीठ, चांगलं मिक्स करून घेऊया। अर्धी वाटी पाणी घालूया। हे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि ह्याला आपण आता 2 शिट्या देणार आहोत। चिकन आपण कुकरला लावलं आहे, तोपर्यंत आपण आलं लसूण हे मिक्सरला लावून घेऊया। आलं लसूण आपली थोडी बारीक झाली आहे आणि हा कांदा आपण घेतला आहे तो बारीक करूया, म्हणजे एकदम बारीक नाही, असा जाडसर आपण हा कांदा लावून घेणार आहोत ते आलं लसूणमध्येच। आला लसूण आणि कांदा आपला मिक्सरला लावून झालेला आहे। आपण कांदा जाडसर ठेवलेला आहे। तेल आपण टाकतोय, तीन चमचे आपण तेल घातलेलं आहे। पहिला आपण ही पेस्ट बनवली आहे ती घालूया। मीडियम आचेवरती ठेवून आपण फोडणी द्यायची आहे। थोडंसं मीठ टाकूया, अर्धा चमचा आपण तेल घालूया। आला लसूण आणि ही कांद्याची पेस्ट आपण 4 मिनिटं चांगलं त्याचं कच्चपणा जाईपर्यंत परतून घेतलेली आहे। पहिला आपण टोमॅटो घालून घेऊया, पुदिना, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, हळद, लाल मसाला, हा मी मालवणी मसाला वापरला आहे, तुमच्याकडे जो मसाला असेल लाल तो तुम्ही तो वापरू शकता, कोथिंबीर, चांगला असा हा मसाला परतून घेऊया। बॉईल केलेलं चिकन आहे ते आपण आता इथे घालून घेऊया। एक वाटी पाणी आपण घालूया, चवीपुरतं मीठ घालूया। गॅस मीडियम वरती ठेवलेला आहे आणि चांगली उकळी येईपर्यंत आपण हे शिजूया। उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण हे अगोदरच शिजून घेतलेलं आहे चिकन, त्यामुळे अजून 1-2 मिनिटं ही चांगली उकळी काढूया। चिकनला आपल्या चांगली उकळी आलेली आहे आणि हे चांगलं होत आलं आहे। त्यापूर्वी आपण जरा कोथिंबीर घालून घेऊया थोडी। फोडणी दिल्यापासून चिकन होईपर्यंत आपल्याला 15 मिनिटं ही लागलेली आहेत। झटपट चिकन ग्रेव्ही आपली बनवून तयार झाली आहे। ही बॅचलरसाठी एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे। ही एकदा तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।